टेस्टी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर मी आज बनवत आहे अगदी मलाईदार क्रीमी पनीर कोफ्ता करी। अतिशय टेस्टी रेसिपी आहे। तर एकदा जर तुम्ही ही रेसिपी बनवून खाल्ली तर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल अशी ही टेस्ट असणार आहे या रेसिपीला। तर ही रेसिपी पाहायला विसरू नका, कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ लास्टपर्यंत हा माझा व्हिडिओ बघा। चला तर मग आता आपण पनीर कोफ्ता करी बनवायला सुरुवात करूया। तर एकदम क्रीमी आणि मलाईदार कोफ्ते बनवायचे आहेत तर आपल्याला पहिल्यांदा लागणार आहे टोमॅटो आणि कांदे। तर कांद्याच्या फोडी उभ्या स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहेत, 3 कांदे आणि 2 टोमॅटो। आणि एकदम क्रीमी लागण्यासाठी काजू आणि बदाम घेतलेले आहेत। तर पनीर कोफ्ता करीमध्ये काजू आणि बदामाचा वापर केला जातो। नंतर इथे मी काही लसूणच्या पाकळ्या आणि अद्रक घेतलेलं आहे। तर आता आपण हे छान मस्त शिजवून घ्यायचं आहे 4 ते 5 मिनिटे। तर यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ घालत आहे। तर मीठ घातल्यानंतर पुन्हा मी यामध्ये पाणी घालणार आहे। तर थोडंसं पाणी घालायचं आहे। तर जास्त काही वेळ शिजवायचं नाही आपल्याला, फक्त 4 ते 5 मिनिटे वरती झाकण ठेवूया आणि 4 ते 5 मिनिटे आपण हे शिजवून घेऊया पाण्यामध्ये। तर 4 ते 5 मिनिटे झालेले आहेत। तर कलर चेंज झालेला आहे कांदा टोमॅटोचा। तर आता कांदा टोमॅटो आपण पॅनमधून एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। तर आता हे थंड करायला ठेवून देऊया बाजूला। पनीर कोफ्ते बनवण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचं आहे पनीर। तर पनीर 200 ते 250 ग्रॅम घेतलेलं आहे। तर उकडलेले बटाटे घेतलेले आहेत 3 ते 4। तर आता आपण हे दोन्हीही किसून घेणार आहोत आणि छान असं हे पीठ मळून घेणार आहोत। तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक खोलगट भांडं। तर इथे मी एक टोप घेतलेला आहे। तर पहिल्यांदा आपण बटाटा किसून घेऊया। तर बटाटा किसून घेतलेला आहे, नंतर आपण किसून घेणार आहोत पनीर। तर पनीरही आपण आता किसून घेऊया। तर मी इथे 4 लोकांसाठी पनीर कोफ्त्याची भाजी बनवत आहे। तुम्हाला जर जास्त लोकांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही इथे पनीर आणि बटाट्याची क्वांटिटी वाढवू शकता। तर अशा पद्धतीने आपण छान असं मस्त किसून घेतलेलं आहे पनीर आणि बटाटाही। तर इथे बटाटा आपल्याला उकडूनच घ्यायचा आहे, ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या, नाहीतर तुम्ही कच्चा बटाटा वापरसाल। पण इथे कच्चा बटाटा वापरायचा नाही, उकडलेला बटाटाच वापरायचा आहे। तर अशा पद्धतीने इथे दोन्हीही किसून झालेलं आहे। तर चवीपुरतं मीठ घालूया। नंतर घालत आहे मी इथे आपल्या टेस्टनुसार लाल मिरची पावडर। जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त इथे तिखट वापरू शकता। नंतर घालत आहे मी इथे अर्धा चमचा गरम मसाला। तर गरम मसाला घातल्यानंतर आपण इथे घालत आहोत कसुरी मेथी। तर कसुरी मेथीने अतिशय मस्त अशी टेस्ट लागते आणि स्वाद पण छान येतो कोफ्त्यांचा। तर बारीक चिरलेली कोथिंबीरही घातलेली आहे। नंतर इथे मी 4 चमचे मैदा घातलेला आहे। तर बाइंडिंग येण्यासाठी कोफ्त्यांना इथे मैदा वापरायचा आहे। तर आता बघूया आपल्याला मैदा किती लागणार आहे वरतून। तर पहिल्यांदा आपण हे सर्व मिक्स करून घेऊया। तर थोडंसं सैलसर वाटलं तर नंतर आपण मैदा घालणार आहोत। तर इथे मला वाटतंय की थोडासा मैदा लागणार आहे। तर आता आपण मैदा थोडा घालणार आहोत आणि पुन्हा एकदा मळून घेणार आहोत। तर पहिल्यांदा मी 4 चमचेच मैदा घातलेला होता। तर आता मी 2 चमचे इथे मैदा वापरलेला आहे। तर आपल्याला एवढासा मैदा पुरेसा आहे। तर आता हा मैदा घातलेला छान मिक्स करून घेऊया। तर इथे हे पीठ मस्त मळून झालेलं आहे। तर बघूया कोफ्ता छान येतोय का। तर कोफ्ता मस्त बनत आहे, कुठेही क्रॅक्स नाही किंवा कुठेही सैलसर नाही। तर आता हे बाजूला ठेवून देऊया। तर आता आपण कोफ्त्यांची ग्रेव्ही बनवणार आहोत। तर इथे कांदा टोमॅटो थंड झालेला आहे। तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण आता मस्त अशी पेस्ट बनवून घेणार आहोत। तर इथे छोटीशी टीप लक्षात घ्या। तर इथे मी कोणताही खडा मसाला वापरलेला नाही। तर बिना खडा मसाल्याची मी आज इथे पनीर कोफ्ता करी बनवत आहे। तर इथे जास्तीत जास्त मलाईचा वापर असणार आहे। तर आता घालूया 1 चमचा लाल मिरची पावडर, कोथिंबीर। आता पेस्ट बनवून घेऊया। तर बिना पाण्याची मी इथे पेस्ट बनवून घेतलेली आहे, एकदम बारीक झालेली आहे, एकदम स्मूथ असं झालेलं आहे। तर अशा पद्धतीने आपल्याला ही पेस्ट बनवायची आहे। तुम्ही थिकनेस बघू शकता। तर कुठेही इथे लम्स नाही राहिलेले किंवा गाठ नाही राहिलेली।
तर अशा प्रकारे आपल्याला ही पेस्ट बनवून घ्यायची आहे। तर आता आपण ही पेस्ट बाजूला ठेवून देऊया। तर आता आपण पहिल्यांदा कोफ्ते बनवून घेणार आहोत। तर थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्या आवडीप्रमाणे आपण हे कोफ्ते बनवायचे आहेत। तर तुम्ही तुमच्या साईजनुसार कोफ्ते बनवू शकता। तर इथे बघू शकता मस्त असा कोफ्ता तयार झालेला आहे आपला, कुठेही क्रॅक्स गेलेला नाही। तर दुसराही कोफ्ता आपण अशा पद्धतीने बनवून घेऊया। तर या कोफ्त्यामध्ये जास्तीत जास्त पनीरचा वापर आहे, त्यामुळे खूप छान क्रीमी असं टेक्स्चर येणार आहे आणि टेस्ट पण फार छान येणार आहे। तर अशा पद्धतीने इथे मी सर्व कोफ्ते बनवून घेतलेले आहेत। तर जास्तीत जास्त मी मोठेच बनवलेले आहेत। तर आता हे कोफ्ते आपण आता बाजूला ठेवून देऊया आणि आपण आता मैदा घ्यायचा आहे। तर मैदा घेतल्यानंतर आपण डीप करणार आहोत कोफ्त्यांना। तर असे घोळवून घ्यायचे आहेत मैद्यामध्ये, म्हणजे आपण जेव्हा हे कोफ्ते फ्राय करेल तेव्हा ते खाली चिटकणार नाहीत। तर तिकडे तेलही गरम झालेलं आहे। तर गरम तेलामध्ये आपण आता कोफ्ते तळून घेणार आहोत। तर जेव्हा आपण तेलामध्ये कोफ्ते फ्राय करते वेळी तेल एकदम गरम पाहिजे। तेल जर गरम नसेल तर कोफ्ते विरघळून जातील, म्हणजे ते एक पसरतील तेलामध्ये। म्हणून ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या, जेव्हा आपण कोफ्ते फ्राय करायच्या वेळी तेल एकदम गरम पाहिजे। तर अशा पद्धतीने आपण 5 ते 7 असे कोफ्ते पहिल्यांदा तेलामध्ये सोडूया आणि मस्त असे क्रिस्पी तळून घेऊया। तर पहिल्यांदा लगेचच आपल्याला हे हलवायचे नाहीत, वरतून असं तेल सोडायचं आहे आणि हलकेसे असे हलवून आपल्याला पहिल्यांदा तळून घ्यायचे आहेत। तर बिलकुल खाली लागत नाही, तुम्ही बघू शकता मस्त असे हे फ्राय होत आहेत, कारण की आपण मैद्यामध्ये हे घोळवून तेलामध्ये फ्राय करत आहोत। तर कलर पण चेंज झालेला आहे। तर सोनेरी रंगावरती आपल्याला हे कोफ्ते मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत। तर टम्म फुगलेले आहेत। हे खूप नाजूक असतात, कारण की यामध्ये पनीर आहे, त्यामुळे एकदम सॉफ्ट आहेत। तर आपल्याला हलकेसे असे हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे फ्राय करून घ्यायचे आहेत। तर आता आपण हे कोफ्ते काढून घेऊया। तर हे फ्राय झालेले आहेत। तर अशा पद्धतीने आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत। तर जेव्हा आपण कोफ्ते तेलामध्ये फ्राय करत असतो तेव्हा आपल्याला जास्त पण आपल्याला हे चमच्याने हलवायचे नाहीत। जर हलवले तर कोफ्ते फुटू शकतात, तुटू शकतात, कारण की यामध्ये पनीर असल्यामुळे ते खूप नाजूक तळल्यानंतर होतात, तर सॉफ्ट असतात। त्यामुळे जास्त हलवायचं नाही, ते तर हलकंसं आपल्याला हलवून हे फ्राय करून घ्यायचे आहेत। तर अशा पद्धतीने इथे मी मस्त असे क्रिस्पी सॉफ्ट बनवून घेतलेले आहेत आणि फ्राय करून घेतलेले आहेत। तर चला आता आपण ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूया। तर इकडे पॅनही गरम झालेला आहे। तर मी तेच तेल घेतलेलं आहे कोफ्ते फ्राय केलेलं। तर नंतर इथे मी एक बटर क्यूब घालत आहे। बटर क्यूबचा अतिशय टेस्टी मस्त असा स्वाद येतो पनीर करीला। तर अशा पद्धतीने आपण हे बटर मेल्ट करून घेतलेलं आहे। बटर मेल्ट झाल्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण जिरे। अर्धा चमचे मी इथे जिरे वापरलेले आहेत। तर इथे मी कोणताही खडा मसाला वापरणार नाही, तर हॉटेलमध्ये खडा मसाल्याचाही वापर करतात। तर मी आज खडा मसाला न वापरता मस्त अशी ग्रेव्ही बनवणार आहे। टेस्ट पण तशीच असणार आहे, तर खूप छान टेस्ट येणार आहे। तर अशा पद्धतीने जी आपण ग्रेव्ही बनवलेली होती कांदा टोमॅटो आणि ड्रायफ्रूटची, ती ग्रेव्ही मी इथे घातलेली आहे। तर मस्त अशी भाजून घ्यायची आहे आता ग्रेव्ही तेलासोबत, बटरसोबत। तर तेल सोडल्यानंतर आपल्याला समजतेच की ग्रेव्ही आपली भाजत आलेली आहे। नंतर इथे मी घालत आहे लाल मिरची पावडर 1 चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला। तर इथे कोणताही दुसरा मसाला वापरलेला नाही। तर नंतर मेन इन्ग्रेडियंट आहे क्रीमी लागण्यासाठी इथे मलाईचा वापर केलेला आहे, म्हणून तर या रेसिपीला मलाई पनीर कोफ्ता करी म्हटले आहे। तर मलाईचा वापर जास्त आहे, पनीर तर आहेच, त्यामुळे मलाईदार मस्त अशी ग्रेव्ही आपली बनणार आहे। पूर्णपणे क्रीम आपण मिक्स करून घ्यायची आहे। तर ही ताजी मलाई घरच्या दुधावरची मी काढून घेतलेली आहे। जर तुमच्याकडे घरची मलाई नसेल तर तुम्ही जी आपण रेडीमेड फ्रेश क्रीम आणतो तीही वापरली तरी चालेल। तर थोडंसं पाणी घालून आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे। तर आता वरती झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनिटे ग्रेव्ही छान शिजवून घेऊया। तर आता 3 ते 4 मिनिटानंतर वरतून झाकण काढूया।
तर बघू शकता ग्रेव्हीचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे। तर मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे, सुगंध पण फार छान आलेला आहे। तर मलाईदार असा सुगंध येत आहे या ग्रेव्हीचा। तर टेक्स्चरही तुम्ही बघू शकता। तर वरतून आता कसुरी मेथी घालूया। तर फार वेळ लागत नाही ग्रेव्ही शिजण्यासाठी, कारण की आपण कांदा, टोमॅटो, काजू बदाम तर हे पाण्यामध्ये शिजवून घेतलेले होते, त्यामुळे इथे ग्रेव्ही शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही। तर वरतून कोथिंबीरही घालूया बारीक चिरलेली। तर आता हे मिक्स करून घेऊया। तर अतिशय टेस्टी अशी ग्रेव्ही झालेली आहे। तर टेक्स्चर असंच ठेवायचं आहे आपल्याला। वरतून आता फ्रेश क्रीम घालूया, म्हणजे दुधाची मलाई आहे तीच मी इथे घालत आहे। तर घरची मलाई घातल्यामुळे अतिशय टेस्टी ग्रेव्ही बनते। तर अशा पद्धतीने आपली इथे मस्त अशी करी झालेली आहे। तर वरतून आता आपण बॉल्स घालूया, म्हणजे कोफ्ते घालूया। तर पनीर कोफ्ते इथे घालून झालेले आहेत। तर आता आपण नंतर डिश सर्व करणार आहोत। तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या, जेवण करायच्याच वेळी आपल्याला कोफ्ते या ग्रेव्हीमध्ये घालायचे आहेत आणि फक्त 1 ते 2 सेकंदच आपल्याला ही ग्रेव्ही कोफ्त्यासोबत गरम करून घ्यायची आहे। जास्त वेळ जर तुम्ही ग्रेव्हीमध्ये हे कोफ्ते घालून शिजवले तर पूर्णपणे कोफ्ते फुटतील आणि ग्रेव्हीमध्ये पसरतील। म्हणून आपल्याला ग्रेव्हीत जास्त वेळ हे कोफ्ते ठेवायचे नाही। जेव्हा आपण जेवण करेल तेव्हाच आपले कोफ्ते हे ग्रेव्हीमध्ये घालून पटकन आपल्याला जेवण करून घ्यायचं आहे। तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या। तर हॉटेलपेक्षाही भारी अशी गरमागरम घरच्या घरी मलाई पनीर कोफ्ता करी आपली तयार झालेली आहे। तर मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे। तर ग्रेव्हीचा थिकनेस असाच ठेवायचा आहे, तेव्हाच आपली ग्रेव्हीची चव मस्त लागणार आहे। तर वरतून आता फ्रेश क्रीमही घालूया। तर इथे जास्तीत जास्त फ्रेश क्रीमचा वापर केलेला आहे आणि पनीरचा। तर पनीर कोफ्ता करी आहे म्हटल्यानंतर पनीरचा वापर तर आलाच। तर आता गार्निशिंगसाठी आपण आता इथे थोडंसं पनीर किसून वरतून घालूया। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता। जर आवडत नसेल वरतून पनीर तर तुम्ही घालू नका। तर अशा पद्धतीने इथे आपलं पनीरही किसून झालेलं आहे। तर या पनीर कोफ्ता करीसोबत मी नान बनवलेले आहेत। तर नान मी इथे ठेवलेले आहेत। तर गरमागरम करीसोबत नान अतिशय टेस्टी लागतात, म्हणून मी आज नानही बनवलेले आहेत। तर या तवा नानची रेसिपी मी बनवलेली आहे, तर तो व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे। तर अशा पद्धतीने मस्त अशी मलाईदार पनीर कोफ्ता करी आपली तयार झालेली आहे। तर ह्या छोट्या छोट्या टिप्स लक्षात घेऊन तुम्ही अशा पद्धतीने मलाई पनीर कोफ्ता करी नक्की बनवा। तर खूप सोपी पद्धत आहे। इथे मी कोणताही खडा मसाला वापरलेला नाही, अगदी सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये पनीर कोफ्ता करी मी बनवलेली आहे। तर तुम्हाला एक कोफ्ता मी तोडून दाखवते। तर बघू शकता आतून एकदम सॉफ्ट झालेला आहे। तर अशा पद्धतीने आपला मलाईदार कोफ्ता तयार झालेला आहे। तर क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे ग्रेव्हीला, पण तुम्ही थिकनेस बघू शकता। तर या पनीर कोफ्ता करीमध्ये जास्त पाणी वापरायचे नाही, अशा पद्धतीनेच आपल्याला ही करी बनवायची आहे। तर या पनीर कोफ्ता करीसोबत तुम्ही तंदूर रोटी खाऊ शकता किंवा नानही खाऊ शकता किंवा चपाती खाऊ शकता। तर अशा पद्धतीने आज मी तुमच्यासोबत मलाई पनीर कोफ्ता करीची रेसिपी शेअर केलेली आहे। तर तुम्हाला ती कशी वाटली, आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा। अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा। तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा। बाय बाय।